तर आपण असा हा प्रवास करतोय त्याच्यामध्ये आता मी आधी सुरुवातीला श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी वंदन करतेय आणि त्यांचे आशीर्वाद घेऊया. श्री श्री श्रीला प्रभुपाद यांना वंदन करते. श्री नामनिष्ठ प्रभूजी जे अध्यक्ष आहेत इस्कॉनचे, ज्यांच्यामुळे आपल्याला या सुंदर स्लाइड्स मिळाल्या आहेत, आणि त्यांना सादर प्रणाम करते. आणि आमचे सगळे व्हॉलेंटियर्स, आमची ही जी टीम आणि इस्कॉनचे जे सगळे व्हॉलेंटियर्स आहेत, ज्यांच्या सगळ्यांच्या प्रयत्नांनी आज हा उपक्रम इथं चालू आहे आणि आपण घर बसल्या मी तुम्हाला हे भगवद्गीतेचं ज्ञान देऊ शकते, हे माझं भाग्य आहे. आणि तुम्हाला घरात बसून सुंदरपणे हे भगवद्गीतेचं ज्ञान शिकता येतंय, त्यासाठी खूप खूप धन्यवाद आहेत. आणि सगळ्या सर्वांना त्या सादर प्रणाम आहे, सगळ्या टीमला. आणि याप्रमाणे मी माझ्या अध्ययन वर्गाला आता सुरुवात करते. थोडंसं मागे जाऊन आपण उजळणी करतोय, जसं रोज बघतो की आपण कसं या टप्प्यांवर आले आहोत आणि आपण कसे सगळे योग आतापर्यंत बघितलेले आहेत. अगदी अर्जुन विषण्ण झाल्यापासून, काल थोडीशी मला घाई म्हणून मी तुमचा थोडा जास्त वेळ घेतला, पण त्याच्यामुळे आपण 14वा अध्याय पूर्ण करू शकलो. आणि 13वा अध्याय जो थोडासा काही काही गोष्टी कठीण आहेत, परंतु खूप सुंदर कन्सेप्ट आहे आणि खूप सुंदरपणे ते मांडलेलं आहे भगवंतांनी आणि सांगितलेलं आहे. तर असं हे दुसऱ्या अध्यायापासून आपण सुरुवात केलेली आहे की भगवंत उपदेशाला सुरुवात करतात. आणि विषण्ण झालेल्या अर्जुनाला त्यांनी उपदेशाला सुरुवात करून सांख्य योग जे अगदी मुख्य आणि जे अति गुह्य ज्ञान, जे गुह्य ज्ञान भगवंतांनी दिले, ते म्हणजे आपण शरीर नाही, आत्मा आहोत. आणि हे असं ज्ञान देण्यापासून तिथे सुरुवात झालेली आहे. आणि मग आपण कर्मयोग, कर्मसन्यास योग, ज्ञान योग, ध्यान योग आणि अशा सगळ्या मार्गाने आपण ह्या सगळ्या प्रवासामध्ये आहोत. या आध्यात्मिक मार्गावर आपण सगळे पहिले 6 अध्याय हे कर्मयोगाचे बघितलेले, जे सगळे पुन्हा भक्तीमध्ये विलीन होत आहेत. त्याच्यानंतर 7 ते 12 आपण पूर्ण भक्ती योगामध्ये विलीन झालेलो आहोत. आणि भक्ती योगाच्या अगदी जे म्हणजे काय म्हणतात ना त्याला, जे बॅटर आहे मुख्य सँडविच मधलं, तसे हे भक्ती योग जे छानपैकी दोन्ही चाकी कर्मयोग आणि ज्ञानयोग. मग कर्मयोगाशिवाय भक्ती योग नाहीये, भक्ती योगाशिवाय कर्मयोग नाही, तसे सगळे हे एकमेकांनी सांधले गेलेले आहेत. आणि जसं ज्ञानाशिवाय भक्ती नाही, भक्तीशिवाय ज्ञान नाही, असं सगळं की त्याच्याशी एक दोघांशी जाणले गेलेले हे सगळे योग आहेत. आणि अशा या भक्तीच्या मार्गावरती भगवंत म्हणून सांगतायत की कृष्ण भावना, आणि या कृष्ण भावनेला कशा प्रकारे जोपासायचं आहे हे प्रत्येक गोष्टीतून. आणि मग प्रत्येक गोष्टीची शिडी या भक्ती मार्गावरती जातीये. आणि मग असे हे आपण 10व्या अध्यायामध्ये जसं मी सांगितलं की भ्रम सगळा दूर झालेला आहे हो कृष्ण अर्जुनाचा, त्यामुळे तिथेच भगवद्गीता थांबली असती आणि तिथेच उपदेशाला सगळं थांबलं असतं भगवान. परंतु अर्जुनाचे प्रश्न संपत नाहीयेत अजून. अर्जुनाला अनेक प्रश्न पडत चाललेले आहेत आणि अर्जुन एका मागोमाग एक, पण गुरु तयार आहेत हो त्यांचे. भगवंत अगदी मनापासून त्याला की तुझ्या सगळ्या शंकांचं निरसन होईपर्यंत मी तुला उत्तर देत राहील. आणि त्याप्रमाणे भगवंत प्रत्येक अध्यायामधून आपल्याला वेगवेगळे ज्ञान आणि उपदेश देत आहेत. जसं आपण बघितलं की 11व्या अध्यायामध्ये विश्वरूप दर्शन झाल्यानंतर अर्जुन थोडा घाबरलेला आहे, भयभीत झालेला आहे. आणि म्हणून त्याने दुर्मिळ अशा मनुष्य रूपाविषयी प्रार्थना केलेली आहे भगवंतांनी. आणि असं हे दुर्मिळ रूप भगवंतांनी दाखवलंय की ज्याने अर्जुनाला खूप धीर आलेला आहे आणि त्याचं मन अत्यंत शांत झालेलं आहे. आणि असं हे शांत मन झाल्यानंतर ते कशा प्रकारे होऊ शकतं आणि त्या दुर्मिळ रूपाला प्राप्त करण्यासाठी कुठल्या मार्गावरती आणि कुठली भावना जोपासायला लागते. आणि मग जो शुद्ध भक्त आहे, जसे आपले श्रीला प्रभुपाद, जे अगदी शुद्ध भक्त की फक्त तन मन धनाने कृष्ण, सगळीकडे कृष्ण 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 कृष्ण. आणि अशा या शुद्ध भक्तालाच मग ते असं दुर्मिळ रूप आणि त्या भगवानांच्या रूपाची मग अगदी प्रचिती येऊ शकते. आणि तसं हे रूप बघण्यासाठी जसं मी सांगितलं की हे रूप दाखवायचंय, मग हे रूप दाखवण्यासाठी की कशा प्रकारे 12व्या अध्यायामध्ये आपण भक्ती मार्ग, मग भक्ती कशा प्रकारची असावी आणि मग कशा प्रकारे संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन असावं. आणि आपण 10व्या अध्यायामध्ये चतुश्लोकी गीता ऐकलेली आहे की ज्याचं सगळं सार, म्हणजे सगळ्याचं सार सुद्धा त्या गीतेमध्ये आहे. जशी आपल्याला दुसऱ्या अध्यायामध्ये 18व्या अध्यायामध्ये पूर्ण जसा पूर्ण पिक्चरचा ट्रेलर मिळतो, तसे हे या श्लोकांमध्ये, या 4 श्लोकांमध्ये सगळी गीता दडलेली आहे. भगवंत प्रत्यक्ष आपल्या मुख कमलातून सांगतायत, आपलं ऐश्वर्य सांगतायत, आपल्या विभूती, आपल्या 10व्या अध्यायामध्ये आपल्या विभूती त्यांनी सांगितल्या आहेत, कुठल्या माझ्या विभूती आहेत आणि कुठले माझे हे सूचक सगळे आहेत गोष्टी. आणि या सगळ्यांचं वर्णन भगवंतांनी स्वतः केलेलं आहे. आणि या आपण पुढे जाताना या 12व्या अध्यायानंतर भक्तीच्या मार्गावरती असतानाच अर्जुनाला पुढे अनेक प्रश्न पडलेले आहेत अजून, की क्षेत्र म्हणजे काय, क्षेत्रज्ञ म्हणजे काय, पुरुष काय, प्रकृती काय आहे. मग आपलं क्षेत्र, मग हे क्षेत्र जसं हे पसरलेलं फील्ड आहे सगळं, त्याप्रमाणे आपलं हे शरीर आहे.
हे शरीर म्हणजे क्षेत्र आहे आणि दोन क्षेत्रज्ञ आहेत त्याचे, की आपला आत्मा आणि परमात्मा. आणि हे सर्वात उच्च ज्ञान भगवंत कालच्या अध्यायामध्ये, जसं 14व्या अध्यायामध्ये भगवंतांनी सगळ्यात उत्तम असं ज्ञान दिलेलं आहे आता अर्जुनाला. गुह्य ज्ञान तर झालं, आपण शरीर नाही, आपण आत्मा आहोत. आणि गुह्यतम पण झालं, की ज्याच्यात आपण परमात्म्याचे अंश आहोत. आत्मा हा परमात्म्याचा अंश आहे. आणि मग सर्वात गुह्यतम ज्ञान हे राजगुह्य ज्ञान, की भक्त. मग प्रत्येक मनुष्य आणि शुद्ध भक्त कसा आहे आणि भगवंतांचा भक्त कसा आहे. आणि या भक्ती मार्गावर, जसं आपण भक्ती मार्गाला भक्तीच्या या अध्यायांना आपण 12व्या अध्यायापर्यंत ऐकलं. आता आपण ज्ञान योगाना सुरुवात केलेली आहे आणि 13 आणि 14 मध्ये आपण हे ज्ञान, की आता भगवंत या ज्ञानामार्फत सांगतायत आणि ज्ञानाद्वारे सांगतायत की कशा प्रकारे तुम्ही भक्ती जोपासू शकता. आणि मग इथे आलेली आहेत त्रैगुण. मग इथे कुठेतरी हे सगळे पिक्चर मध्ये येत आहे, की मग त्रिगुणांचा प्रभाव कसा आहे मनुष्यावर. या त्रिगुणांचा, जशी मी तुम्हाला सांगितलं, मला या 2-3 आकृत्या अगदी मनापासून आवडतात, की ज्याच्यामध्ये अगदी मग त्या मनाला धरलेलं आहे सगळ्या दोऱ्यांनी, इंद्रियांना धरलेलं आहे आणि इंद्रियांना मन कंट्रोल करते, मनाला बुद्धी करते आणि आत्मा बसलाय तिथे. आणि जो परमात्मा, जो काल आपण अध्यायामध्ये बघितलं ते सुंदर चित्र, अशी ही सुंदर चित्र बोलतात तुमच्याशी, तुम्हाला सांगतात. की मग ते दोन पक्षी, एक पक्षी बसलेला आणि दुसरा एक खाण्यामध्ये इतका गुंग आहे की त्याला दुसरा पक्षी दिसतही नाहीये. परमात्मा वाट बघतोय, परमात्मा महासागरामध्ये हात देऊन सुद्धा तयार आहे. पण तुमचं लक्ष कुठे आहे? तुमचं लक्ष आहे का? तुम्ही बघताय का त्या परमात्म्याला? असा हा परमात्मा. आणि म्हणून हे ज्ञेय आहे, म्हणून हे ज्ञानाचं ध्येय आहे, जे ज्ञेय आहे. आणि या ध्येयापर्यंत आपल्याला जायचंय. आणि हे जे प्रत्येक याचा शेवटचा टप्पा, हे ज्ञेय गाठणं, ज्ञानाचं ध्येय गाठणं, हा परमात्म्याचा आत्मसाक्षात्काराची भावना निर्माण करायची. आत्मसाक्षात्कार हा स्वतःहून कसं त्या मार्गावरती जायचंय हे प्रत्यक्ष भगवंतांनी आता पुढे या ज्ञानातनं सांगितलेलं आहे. आणि म्हणूनच आज पुरुषोत्तम, जे पुरुषांमध्ये उत्तम आणि कोण आहेत ते स्वतः आणि कशा प्रकारे ते स्वतःचं महात्म्य सांगतायत, हे बाकी जसं अर्जुन म्हणाले की मला अनेक ऋषींकडून, म्हणजे 10व्या अध्यायामध्ये ते म्हणतात की सगळ्या ऋषींनी तर हे सांगितलेलं आहे, की देवल झाले, नारद मुनी झाले, व्यास मुनी झाले, या सगळ्या मुनींनी सांगितलेले आपल्या तोंडातून. परंतु प्रत्यक्ष तुम्ही मला आता हे सांगताय आणि हे हे ऐकून मी धन्य झालेलो आहे. कारण हे सांगायला हवं. जसं मी म्हंटल की हे लोक भरलेले आहेत, जे जे नास्तिक लोक आणि जे असे दांभिक आणि जे असे या छल कपटवाल्या जगामध्ये भरलेले आहेत, त्यांना स्वतः परमेश्वरांनी सांगणं गरजेचं आहे. त्यांना माहिती नाहीये, मग कोण सांगणार? तर प्रत्यक्ष भगवंतांनी या माध्यमातून सांगितलेलं आहे. आणि मग जिथे भगवंत सांगतायत तिथे कोण संशय घेणार हो? संशयाला जागाच नसावी आणि संशय असणं शक्यच नाही, असे परमेश्वर आपले भगवंत सांगतायत. हे प्रत्येकाने हे जाणून घ्यावं. आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत की जे हे 4 प्रकारचे लोक, आणि त्याच्यामध्ये पुन्हा पुन्हा त्यांचा उल्लेख येतो की आर्थ, अर्थार्थी, ज्ञानी आणि जिज्ञासू. आणि मग हे जसं परीक्षित महाराजांचं काल उदाहरण दिलं, की परीक्षित महाराजांच्या आईनी त्यांना पोटात असताना ब्रह्मास्त्राचा कुठलाही इफेक्ट होऊ नये म्हणून जेव्हा प्रार्थना केली, तेव्हा भगवंत हृदयात असूनही त्यांनी रक्षण केलेलं आहे. ते सूक्ष्म रूपात आहेत. आपला आत्मा तो अत्यंत सूक्ष्म आहे, पण असे परमात्मा आपल्या हृदयात बसून सुद्धा हे रक्षण करतायत एका शुद्ध भक्ताचं. परीक्षित महाराज, ज्यांना शाप मिळाला होता की 7 दिवसामध्ये त्यांचा मृत्यू होणार आहे, त्यांना शाप मिळूनही ते ज्ञानी असल्यामुळे ते फक्त त्या ज्ञानाच्या पाठीमागे जातात. आणि मी या 7 दिवसामध्ये कशा प्रकारे हे मी माझ्या म्हणजे मी कसं त्याचं आचरण करू आणि मी कशा प्रकारे त्याचा उपयोग करू, हे मला सांगा भगवंत. आणि मग त्यांना ते उत्तम गुरु लाभलेले आहेत. आणि म्हणून शुकदेव मुनींनी त्यांना ते ज्ञान संपादन केलेलं आहे. असे हे उत्तम गुरु लाभणं हे अत्यंत महत्वाचं आहे. जसं मी काल तुम्हाला प्रत्येकाला विचारलं की तुमचं ध्येय, मग तुम्ही सगळ्यांनी खूप छान उत्तरं दिली आणि खूप चांगलं हे की भगवंतांच्या मग ह्या माध्यमामध्ये मग कुणाला अर्जुन, मग कृष्णाच्या या भावनेमध्ये कसं विलीन व्हायचं आहे, आणि मग आपण का जन्मलो आहोत, आपला जन्म का झाला आहे, पुढे काय होणार आहे, असे एक ना अनेक, जसे अर्जुनाला प्रश्न पडतायत तसेच आपल्याला हे प्रश्न पडतच राहणार आहेत. परंतु याची उत्तरं आहेत, याची प्रत्येक भगवद्गीतेच्या प्रत्येक श्लोकामध्ये याची उत्तरं दडलेली आहेत. फक्त आपली इच्छा पाहिजे आणि ती इच्छा आणि भावना जागृत करणं खूप महत्वाचं आहे. आणि असा या सुंदर प्रवासामध्ये आज आपण पुढे जातोय आणि या पुरुषोत्तम योगाला मी सुरुवात करते. खूप सुंदर श्लोक आहे हा पहिला. श्री भगवान वाच
ऊर्ध्वमूलमधःशाखम् अश्वत्थं प्राहुरव्ययम् छन्दांसि यस्य पर्णानि यस्तं वेद स वेदवित्. खूप सुंदर श्लोक आहे हा आणि खूप सुंदर चित्र दिलेले आहे. मी म्हटलं ना जसं की खूप सुंदर या अशा स्लाइड्स आपल्यासाठी केल्या आहेत आणि त्याच्यामध्ये इतकं तुम्हाला हे बोलतात ही सगळी चित्र की मग हे काय आहे. ऊर्ध्व मूल मधशाखम, हे जे वटवृक्ष, हे वटवृक्षाचं सगळं वर्णन केलेलं आहे आणि सांगतायत भगवंत की श्री भगवान म्हणाले असा एक शाश्वत वटवृक्ष आहे ज्याचे मूळ वर आहे आणि शाखा खाली आहेत आणि पाने वैदिक मंत्र आहेत. जो या वृक्षाला जाणतो तो या वेदांना जाणतो. तर असा हा वटवृक्ष, ह्याचं उदाहरण अशा प्रकारे दिलेलं आहे की याची मुळं खाली आहेत आणि याच्या फांद्या वरती आहेत. आणि मग ह्याची मुळं खाली का आहेत तर हे वटवृक्षाचं प्रतिबिंब आहे. ही जी डिझायर म्हणून तुम्हाला दिसतंय तर हे या प्रतिबिंबित झालेलं आहे. आणि हे कशाचं प्रतिबिंबी तर हे नदीच्या काठी असलेल्या वटवृक्षाचं प्रतिबिंब, म्हणजे हे एका आध्यात्मिक जगाचं असलेलं प्रतिबिंब जे भौतिक जगाचं प्रतीक आहे. जाणून घ्यायचा प्रयत्न करा. खूप सुंदर आहे, खूप कठीण काही नाहीये त्याच्यामध्ये, पण सांगण्याचा प्रयत्न हा आहे की कशा प्रकारे हे भौतिक जग हे प्रतिबिंब आहे, हे खरं नाहीये, हे शाश्वत नाहीये, अशाश्वत कशा प्रकारे आहे. आणि म्हणून याची जी पानं आहेत ही एक मंत्रोच्चार आहेत आणि ही मंत्र आहेत आणि याच्या ज्या फांद्या आहेत त्या खालती आहेत सगळ्या आणि याची मुळं वरती पसरलेली आहेत. आणि मग या फांद्यांबद्दल पुढे जाऊन सांगितलेलं आहे. मग या फांद्या आपल्याला काय सांगतात, या फांद्या बघायला आपण गेलो तर या फांद्या आपल्याला सांगतायत की आपल्याला खालती आणि वर आणि मग हे प्रत्येक ग्रहांबद्दलचं वर्णन करतात की जसं जसं मनुष्य खाली जातोय, जसं हे लोक आणि ह्या लोकांचं वर्णन केलेलं आहे तसं ह्या फांद्यांबरोबर जे वरच्या थराला तुम्हाला फांद्या दिसतायत हे सगळे वरचे ग्रह आहेत आणि वरच्या ग्रहांवरती लोक जात आहेत आणि जे चांगल्या म्हणजे स्वर्ग लोकांकडे आणि वैकुंठाकडे. आणि जसं जसं त्या खालच्या फांद्या आहेत त्याप्रमाणे अधोपतन म्हणजे मनुष्य अधोगतीला, की खालच्या ग्रहांवरती मनुष्य, की पृथ्वीवरून खालती जे नरक यातना आहेत आणि हे जे लोक आहेत याच्यावरती जातोय. आणि मग कशा प्रकारे याचं विभाजन झालेलं आहे आणि मग कशा प्रकारे शुद्ध भक्त हे कुठल्या याला जाऊ शकतात, कुठल्या फांद्यांवर राहू शकतात आणि मग जे अशुद्ध आणि जे अपवित्र गोष्टी करता आहेत त्यांचं काय होतं. म्हणून याचं वर्णन अशा प्रकारे आहे, या झाडांच्या फांद्या खालच्या दिशेने आणि वरच्या दिशेने पसरलेल्या आहेत. भौतिक निसर्गाच्या 3 पद्धतीने पोषित आहेत. सगळ्याचा प्रभाव आहे आणि म्हणूनच हे रिफ्लेक्शन का आहे, प्रतिबिंब आहे. हे प्रत्यक्ष नाहीये, हे भौतिक जग आहे, हे आध्यात्मिक जगाचं प्रतिबिंब आहे. आणि ते कसं प्रतिबिंब आहे, तर ते भौतिक निसर्गाच्या 3 पद्धतींनी, जी आपण पद्धत काल ती या 3 पद्धतींनी पोषित आहे. डहाळ्या ज्या ब्रांचेस आहेत त्या इंद्रियांच्या वास्तू आहेत. मग या सगळ्या आपल्या कर्मेंद्रियांशी ज्ञानेंद्रियांशी जोडलेल्या आहेत. या झाडाची मुळं देखील खाली जात आहेत आणि ती मानवी समाजाच्या फलदायी कृतींनी बांधलेली आहेत. भौतिक गोष्ट मग प्रत्येक वेळी भौतिक जग कुठे बांधलंय हो, जसं त्या नाचवतायत तुम्हाला, जसं त्या कठपुतल्या नाचवतायत त्याच प्रकारे या कठपुतल्यांप्रमाणेच हा मनुष्य भौतिक गोष्टींमध्ये एन्टँगल्ड पूर्णपणे बांधला गेलेला आहे. आणि म्हणूनच या सगळ्याचं प्रतीक हे म्हणून दाखवलंय, वटवृक्ष हे सगळ्याचं प्रतीक आहे. आणि कशा प्रकारे हे प्रतिबिंबित वृक्ष आपल्याला सांगतो आहे की हे सगळं कशा प्रकारे भौतिक आहे आणि अशाश्वत आहे. आणि मग जर तुम्ही या उच्च उच्च फांद्यांवर आणि वरच्या स्तरावर गेलात तर ते स्वर्ग सुख उपभोगाल. पण एक शुद्ध भक्ताने काय केलं पाहिजे ते पुढे जाऊन कळतं. तर त्यांनी त्या वृक्षाला कापलंच पाहिजे, डिटॅच, त्यांनी त्याच्यापासून विरक्ती घेतली पाहिजे, तरच तो कृष्ण भावना जोपासू शकतो, तरच तो त्या भौतिक बंधनातून मुक्त होऊ शकतो. या वृक्षाचे खरे रूप या जगात जाणवू शकत नाही. आणि म्हणून ते कोठे संपते, कोठून सुरू होते किंवा त्याचा पाया कुठे आहे हे कोणालाही समजू शकत नाही. पण दृढ निश्चयाने अलिप्ततेच्या शस्त्रांनी हे झाड तोडलं पाहिजे. बघा, या झाडाला तोडणं आवश्यक आहे. या फांद्या सगळ्या पसरल्या आहेत
या झाडाच्या पण कुठे त्याचं मूळ आहे आणि कुठे त्याला थांबवलं आहे हे नाही समजू शकत आहे. माणसाला जसं समजत नाहीये कुठे चाललायस तू, कुठे थांबायचं हे नाही समजत आहे, की चाललंय अजून. मग त्या जसं आपण काल बघितलं की कसे एकात एक पाय गुंतलेले आहेत सगळ्या गुणांमध्ये, की जरी जरी तो सात्विक गुणांनी युक्त असेल तरी ती सात्विकता पण कुठेतरी इंद्रिय तृप्तीसाठी केली जाते आणि ती सात्विकता पण त्याला कुठेतरी बांधतीये, कुठेतरी भौतिक जगाशी बांधून ठेवतीये. आणि मग ती सात्विकता कुठेतरी आसक्तीकडे ओढली जातीये, ती आसक्ती कुठेतरी राजसिक वृत्तीकडे नेतीये आणि त्या राजसिकतेचं कुठेतरी अधःपतन होणं हे शक्य आहे. कारण काय आहे? कारण कृष्ण भावना विरहित केलं जातंय सगळं. जसं मी विश्वामित्रांचं उदाहरण दिलेलं आहे, की रंभा, उर्वशी, मेनका का झालं त्यांचं? का ते व्हाय ही फेल डाउन? कारण काय? कारण कुठेतरी क्रोध, कुठेतरी मोह याला बळी पडलेले आहेत. आणि तो क्रोधही इतका की तो नाही आवर घालू शकले. कारण कुठेतरी कृष्ण भावना आणि जेव्हा ती भावना जोपासली जातीये, जेव्हा त्या भावनेमध्ये मनुष्य स्वतःला साचून घेतोय, त्या साच्यामध्ये बद्ध करतोय, तेव्हाच ते शक्य होतंय. तेव्हाच ते अगदी शक्य होऊ शकतं. एखाद्याने ते स्थान शोधले पाहिजे, जेथून एकदा गेल्यानंतर कधीही परत येत नाही. आणि आणि ज्यांच्यापासून सर्व काही सुरू झाले आहे आणि ज्यांच्यामध्ये सर्व काही अनादी काळापासून आहे, अशा परमपुरुषाला शरण जावे. अशा परम की कारणांचे कारण, परम कारण असे भगवंत आहेत, ज्यांनी परमतत्व मग तो आत्मसाक्षात्कार घडण्यासाठी ती वृत्ती जोपासणं, ती भावना जोपासणं हे खूप गरजेचं आहे. ती भावना जोपासली नाही तर खूप अशक्य आहे त्या गोष्टी. आणि मग त्या बंधनामध्ये स्वतःला बांधून घेऊन, जखडून घेऊन, मग फक्त मला हे हवंय, माझं ते आहे, मी यांच्यासाठी करतोय, मला तेवढंच हवंय, मला हेच हवंय, नाही हो. कुठे संपणारच नाही हो, ते एंडलेस आहे. कुठेतरी ते नियंत्रण नाही. म्हणून परवाचा मी खूप सुंदर व्हिडिओ जो अन्वया माताजींनी शेअर केलेला, तो मी आपल्या ग्रुपवर शेअर केलेला आहे, की खूप सुंदर आहे, की मग त्या दोन्हीचं कसं काय तुम्ही साधू शकता, की एकीकडे कृष्ण भावना पण जपायची आणि एकीकडे भौतिक गोष्टींपासून स्वतःला अनियंत्रित करायचंय. आणि ते नियंत्रण मिळवणं, त्या भौतिक गोष्टींवर नियंत्रण मिळवणं हे कसं शक्य आहे? मग ही भावना कशी जोपासायची आहे? तर अशा प्रकारे भगवंत सांगतायत. भगवंतांनी म्हटलंय, न तद्भासयते सूर्यो न शशांको न पावकः यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम. तुम्ही काय करा हो, तुम्ही माझ्या धामाला आलात की बघा काय आहे. या वृक्षाच्या त्रिगुणांनी पोषण केलेल्या शाखा खाली आणि वर पसरलेल्या आहेत. यांच्या डहाळ्या म्हणजे इंद्रिय विषय आहेत आणि वृक्षांची मुळे खाली आणि वर पसरलेली आहेत. ती मानव समाजाचा सकाम कर्माशी बांधली आहे. आणि तसं भगवंत पुढे जाऊन सांगतायत, की मग याला काय एकदम आपण 15.6 वर गेलोय. मला ऍक्च्युली थोडंसं आधीचं पण तुमच्यासाठी वाचून दाखवायचंय, की या वृक्षाचे वास्तविक रूप या जगतामध्ये अनुभवता येत नाही. जसं आपण आदी नाही, अंत नाही हे सांगितलंय, तसं जे खोटी प्रतिष्ठा, मोह आणि असक संगापासून मुक्त आहेत, जे नियत्व जाणतात, भौतिक वासनेतून मुक्त झाले आहेत, तसेच सुख दुःखांच्या द्वंद्वापासून मुक्त झाले आहेत आणि मोहरहित होऊन परम पुरुषाला कसे शरण जावे हे जाणतात, त्यांना या शाश्वत धामाची प्राप्ती होते. निर्माण मोहाजित संग दोषा अध्यात्म नित्या विनिवृत्त कामः द्वंद्वैर्विमुक्ताः सुख दुःख संगैः गच्छन्त्यमूढाः पदमव्ययं तत्. बघा, भगवंत प्रत्यक्ष सांगतायत, माझ्या धामाला या तुम्ही. माझ्या धामाला येण्यासाठी काय करायचं आहे, तर जे या भौतिक वासनेतून मुक्त होत आहेत, ज्यांनी जाणलंय या परमतत्वाची जाणीव ज्यांना झालेली आहे, की या सगळ्याची निर्मिती ज्यांनी केलेली आहे. जसं म्हटलं की भौतिक प्रकृती माता आहे, तर आपले पिता आहेत हे भगवंत, आपले पिता आहेत, ज्यांचं बीज, ज्यांच्या बीजापासून याची निर्मिती झाली आहे. मग का ही भांडणं, का हे सगळे का ही अनिश्चितता आणि का हे सगळं अशाश्वतपण? कारण की जिथे जाणतच नाहीये तो लोक, अज्ञानामध्ये, या तामस वृत्तीमध्ये, तमवृत्तीमध्ये इतके गढून गेलेले आहेत, की आपलं खातायत फक्त, आपण खातोय, तो परमात्मा बघतोय, तिथे पण लक्ष नाही हो. तो म्हणतोय, मी जसं असेल तसं तुम्हाला स्वीकारेन हो.
तुम्हाला फक्त इच्छा असू दे, मग तुम्ही मला पत्रम पुष्पम फलम तोयम, मला काहीही नकोय दुसरं, परंतु फक्त तुम्हाला मनात ती भावना असू दे. आणि मग तुम्हाला ऑप्शन्स दिले हो 12व्या अध्यायामध्ये भगवंतांनी, की तुम्ही हे नाही ते करा, ते नाही ते करा, की भक्तीच्या मार्गावर कसे तुम्ही स्वतःला आणू शकता आणि त्या कशा प्रकारे स्वतःची तुम्ही विकास करू शकता. अशा प्रकारे या भगवंतांनी ऑप्शन्स पण दिले आहेत, की तुम्ही फक्त निष्काम कर्म करा मग. आणि मग निष्काम कर्म म्हणजे की त्या कुठेतरी फळाची अपेक्षा सोडा हो. कुठेतरी तर ते भगवंताला अर्पण करा. कुठेतरी तर जाणीव ठेवा, कृतज्ञता ठेवा, की ज्या भगवंतांनी ही प्रकृती निर्माण केलेली आहे. त्या भगवंतांची तुम्ही 15 मिनिटं सुद्धा नामस्मरण नाही करू शकत. मला नाही वाटत खूप कठीण आहे. हे मी प्रत्येक वेळी आवर्जून सांगू इच्छिते. कारण खूप महत्वाचं आहे, की अत्यंत कृतज्ञ असणं आणि ती कृतज्ञता व्यक्त करणं हे खूप महत्वाचं आहे. जसं भगवंत म्हणतायत, ज्यांना कळत नाही, अज्ञानी आहेत, अशा लोकांसाठी मी बोलतोय. प्रत्यक्ष भगवंत सांगतायत, ज्यांना ज्ञान नाहीये, त्या अज्ञानी लोकांना, त्या आसुरी लोकांना, त्या लोकांना, की ज्यांना मग शक्यच नाही हो, जी लोक या मार्गावरती येऊ शकत नाही, त्यांना भगवंत काहीच सांगत नाही. परंतु जे जे निष्काम कर्माने अकर्माकडे जाऊ इच्छितात, त्या अकर्म करणाऱ्या इच्छिणाऱ्यांना नक्कीच या अशाश्वत जगातून नक्कीच मुक्ती मिळू शकेल. आणि मग नक्कीच माझ्या इथे परमधामाची ते प्राप्ती करू शकतात. म्हणून भगवंत म्हणतात, माझ्या या परमधामाला सूर्य, चंद्र तसेच अग्नी किंवा वीज प्रकाशित नाही हो करत. भगवंतांचे डोळे हे सूर्यचंद्र आहेत हो. आणि मग या भगवंतांच्या डोळ्यातून या सूर्यचंद्रांसारख्या प्रकाश, जसं मी म्हंटल की प्रचंड तेज आहे, प्रचंड ब्रह्म प्रकाश आपण जे म्हणतो, भगवंतांचं हे तेज, मग काहीही नकोय तिथे. ना सूर्य हवेत, ना चंद्र हवेत, वीज नको, इलेक्ट्रिसिटी नको, ना कुठले लाईट प्रकाश, काही नकोय. भगवंत प्रत्यक्ष स्त्रोत आहे, ते प्रकाशाचा स्त्रोत आहे. आणि म्हणूनच जो पोहोचतो तो कधीही या भौतिक जगामध्ये परत येत नाही. जो या धामाला पोहोचतोय तो या भौतिक जगामध्ये कधीही परत येत नाही. असं हे अंधारमय जग असलं तरी त्याच्यामध्ये तो परत येणार नाही, कारण तो त्या धामाची प्राप्ती करतो. ममैवांशो जीवलोक जीवभूत सनातनः मनःषष्ठानि इंद्रियाणि प्रकृतीस्थानी कर्षति. बद्ध जगातील जीव हे माझे सनातन अंश आहे. बद्ध जीवनामुळे ते मनासहित 6 इंद्रियांशी कठीण संघर्ष करीत आहेत. बघा इथे, की हे जे तारेचे जसे हे तुम्हाला स्त्रोत दिसत आहेत, की आपल्याला बघा ठिणग्या उडलेल्या दिसतात आणि मग संघर्ष केला जातोय, कुठेतरी संघर्षाला तोंड दिलं जातंय. आणि या भौतिक जगामध्ये जन्म मृत्यू जरा व्याधी हो हे दुःखालयम आहे. कारण त्या शाश्वत जगामध्ये जायचं असेल तर या भौतिक जगापासून मुक्ती मिळवायला लागेल. आणि त्या मुक्ती मिळवण्यासाठी काय करायला लागेल, तर काय करण्यासाठी हा संघर्ष जो आहे, हा संघर्ष कशासाठी हो पण सगळा. आणि मग त्याच्यामध्ये जी आपली कर्मेंद्रिय आणि ज्ञानेंद्रिय आणि मग ही सगळी इंद्रिय मिळून ह्या संघर्षाला तोंड देत आहेत. मग त्याच्यामुळे आपली सगळी इंद्रिय जी आहेत, कान, डोळे, जीभ, आपली त्वचा आणि आपले काय आपण म्हटलं, सॉरी, कान, डोळे, त्वचा, सॉरी एक मिनिट, मी काय गडबडली एवढी, एक सेकंड द्या हा. जसं मी म्हटलं की ही कर्मेंद्रिय ज्ञानेंद्रिय आहेत. आणि आपली जी कर्मेंद्रिय 24 त्या दिवशी मी तुम्हाला सांगितलं, आणि जी काल सांगितलं की 9 एक द्वार जी आहेत जी उघडली जातात अध्यात्माच्या द्वारावरती, तसं ही कान, डोळे, नाक, जीभ आणि त्वचा अशी ही 5. 2 मिनिटासाठी जरासं बोलण्यामध्ये मी विसरले होते, म्हणजे सांगायचे राहिले. तर या प्रकारे ही ज्ञानेंद्रिय आणि मग जे तुमचं अंतरंग मन आहे, जे मन, बुद्धी आणि अहंकार, खूप सुंदर आकृती ज्याच्यामध्ये इंद्रिय मनाच्या ताब्यात असणं, मन बुद्धीच्या ताब्यात असणं. कारण आत्म्याला अन्न चांगलं मिळणं आणि मग तो आत्मा पवित्र कसा राहील, शरीरापासून वेगळा आहे तो आपल्या आत्मा, आणि त्याला काही घेणं देणं नाही हो. त्याला काही, कुठला तुमचा जन्म असू दे, तुम्ही अगदी तरुण असो, तुम्ही लहानपण असो, तुमचं वृद्धत्व असो, नाहीतर तुम्ही तो देह सोडला असला तरी त्या आत्म्याला त्याच्याशी काही घेणं देणं नाहीये. आत्मा हा विरक्त आहे. आत्मा हा परमात्म्याचा अंश आहे. त्याच्यामुळे परमात्मा जसा अलिप्त आहे सगळं करून, परमात्म्याने सगळं निर्माण केलंय, पण त्याच्यावर कुठल्याही गुणांचा प्रभाव नाहीये. आणि त्याच प्रकारे हे आत्मा हा आपल्या शरीरापासून वेगळा आहे, पण त्या आत्म्यावर काय अवलंबून आहे,
त्या आत्म्याच्या नियंत्रणात काय आहे, तर तुमची बुद्धी आहे, तुमचं मन आहे, तुमची इंद्रिय आहेत. मग त्याला तुम्ही चांगलं खाद्य, तुम्हाला नामस्मरणाचा यज्ञ करण्याशिवाय पर्याय नाही या जगात. कुठलंही कुठलंही कलऊ नास्ती तुम्ही कुठलंही हे करू शकत नाही, की जसं आपण सत्ययुग, द्वापारयुग, त्रेतायुग आणि कलियुगाचं वेगवेगळ्या फरकाने बघितलं की काय असू शकतं. कारण त्या युगाचे ते पावित्र्य, ते सामर्थ्य होतं. त्या युगामध्ये ते सामर्थ्य करण्याचं होतं, म्हणूनच ते सांगितलंय. आणि म्हणूनच ते त्रेतायुगामध्ये जे मंदिरांमध्ये जाऊन पूजा किंवा यज्ञ याग केले जायचे, सॉरी. आणि जसं द्वापार युगामध्ये मंदिरांमध्ये जाऊन पूजा केली जायची, सत्ययुगामध्ये अष्टांग योग आणि ध्यान केलं जायचं. कारण ते शक्य होतं. एवढे पवित्र आणि एवढं पवित्र मन लोक लाखो लाखो वर्ष जगायचे. अशा या युगामध्ये काय होतं, तर अशा या युगामध्ये ध्यान केलं जायचं. परंतु आपल्या या कलियुगामध्ये, ज्यांनी छल कपट आणि सगळ्यांनी भरलेलं असं कलियुग आहे हो. या कलियुगामध्ये कशाची गरज आहे, तर या कलियुगामध्ये गरज आहे ती नामस्मरणाची. आणि या नामस्मरणाच्या यज्ञाची गरज आहे. आणि हे नामस्मरणाचा यज्ञ करणं हे अत्यंत योग्य आहे. हे करून आपण पुढे जातोय. शरीरम यद अवप्नोती, हे ना काही काही जरा चुकीचे उच्चार आहेत. शरीरम यद अवाप्नोती यच्चात युत्क्रामतीश्वरः गृहीत्वैतानि संयाती वायुर्गंधानि व निवाशयात. असं होतंय की जसं भौतिक जगातील जिवंत प्राणी, ज्याप्रमाणे, आता मी तुम्हाला या अगदी अगदी शब्दशः अर्थ कसा आहे बघा. ज्याप्रमाणे वायू आपल्या बरोबर गंध घेऊन जातो, जसा वायू बघा गंध, की वाऱ्याबरोबर तो गंध जात असतो, त्याप्रमाणे भौतिक जगतातील जीव आपल्या बरोबर जीवनातील विविध संकल्पना एका देहातून दुसऱ्या देहात घेऊन जातो. तो एक प्रकारचा देह धारण करतो आणि पुन्हा दुसरे शरीर धारण करण्याकरता पहिल्या देहाचा त्याग करतो. जसा हा वायू गंध घेऊन जातो, तसाच या देहामध्ये काही जे असतं, त्या देहामधलं तो दुसऱ्या देहामध्ये, मग तो आत्मा असतो, तो आत्माच जातो. मग ते काय घेऊन जातो, त्या शरीराबरोबर काय घेऊन, तो देहाचा त्याग करतो. परंतु काय पुढच्या शरीरात काय धारण करतो आणि काय घेऊन जातो बरोबर, तर ते सांगितलेलं आहे. आणि मग कुठल्या गोष्टीला घेऊन जातो, तर बघा, पुढे जाऊन आपण वाचूया. श्रोत्रम चक्षुः स्पर्शनं च रसनं घ्राणमेव च अधिष्ठाय मनश्चायं विषयानुपसेवते. अशा प्रकारे जीव दुसरे शरीर धारण करून मनाशी केंद्रित झालेली कान, नेत्र, जिव्हा, नाक आणि स्पर्श इत्यादी विशिष्ट प्रकारची इंद्रिये प्राप्त करतो. अशा रीतीने तो एका विशिष्ट प्रकारच्या इंद्रिय विषय समूहाचा उपभोग घेतो. बघा, की देहाला दुसऱ्या देहाला, म्हणजे दुसऱ्या देहावर तो राज्य करतो, दुसऱ्या देहामध्ये तो स्थलांतरित होतो. आणि स्थलांतरित झाल्यानंतर तिथल्या इंद्रियांचा विषयोपभोग, की त्या इंद्रियांचा उपभोग घेतो. आणि मग कशा प्रकारे तो सजीव चेतन कसं होतं, सचेतन कसं होतं, कारण आत्म्याने दुसऱ्या शरीरामध्ये प्रवेश केलेला आहे. आणि म्हणूनच अशा प्रकारे तो दुसऱ्या इंद्रियांचा उपभोग घेतो. उत्क्रामतं स्थितं वापि भुञ्जानं वा गुणात्मितं विमूढानानुपश्यन्ति पश्यन्ति ज्ञानचक्षुषः. जीव आपल्या देहाचा त्याग कसा करतो, तसेच प्राकृतिक गुणांच्या प्रभावामुळे तो कोणत्या प्रकारच्या देहाचा उपभोग घेतो हे मूर्ख लोक जाणू शकत नाहीत. परंतु ज्याला ज्ञानचक्षु आहेत तो हे सर्व पाहू शकतो. बघा, इथे उदाहरण दिलेलं आहे की एखादा मेकॅनिक असेल, आता गाडी बंद पडली, तर ती गाडी बंद पडल्यानंतर तो एखादी सामान्य व्यक्ती बघू शकेल का हो त्याला, त्याचं रिपेअर करू शकेल का, तर नाही. पण हा मेकॅनिक आहे, हा मेकॅनिक नक्की जाणू शकेल. त्याच्याकडे ती तेवढी सामुग्री आहे, त्याच्याकडे तेवढं ज्ञान आहे. ते ज्ञान आहे का या अज्ञानी लोकांकडे? आणि मग कुठला देह धारण केला जातोय बघा. प्रत्येक अशी संलग्न आहेत गोष्टी. जसं आपण म्हटलं की आत्म्याला जे तुम्हाला दिसत आहे, जे तुम्ही आधीच्या ह्याच्यामध्ये तुमच्या भावना आहेत, तेच तुम्हाला पुढच्या देहामध्ये घेऊन जाते.
भरत महाराजांचं खूप सुंदर अशी कथा मी तुम्हाला त्या दृष्टीने सांगितली की याच प्रकारे मग तो देह कुठला देह धारण करणार आहे. आणि मग अज्ञानी लोक हे नाही जाणू शकत, कारण अंधकारामध्ये असतात, ज्ञानच नसतं त्या गोष्टीचं की कुठला देह किंवा काय मिळणार आहे त्याचं ज्ञानच नसतं. परंतु ज्ञानचक्षु, परंतु त्या ज्ञानाचे चक्षु असलेले लोक हे नक्की जाणू शकतात, कारण ते पुरेपूर तत्वज्ञान, पुरेपूर अभ्यास त्यांनी केलेला असतो आणि ते अध्ययन केलेलं असतं. मग कोण जाणू शकतात तो हे? तर बघा, कोण आहेत हे? चैतन्य महाप्रभू आहेत. तुम्हाला दिसतंय हे? तुम्हाला सांगितलंय मी. हरे कृष्ण. सगळ्यांना दिसतंय चित्रामध्ये? चैतन्य महाप्रभू दिसतायत सगळ्यांना? सगळ्यांना स्लाइड्स दिसतायत? हो हो. तर आत्मसाक्षात्कारात वसलेला प्रयत्नशील अति इंद्रियवादी हे सर्व स्पष्टपणे पाहू शकतो, परंतु जे आत्मसाक्षात्कारात स्थित नाही ते प्रयत्न करूनही काय घडत आहे ते पाहू शकत नाही. कारण ज्यांना आत्मसाक्षात्कार झालाय त्या इंद्रियांवर वश केलंय, इंद्रियांवर नियंत्रण मिळवलेलं आहे, असे हे चैतन्य महाप्रभू, जे आपल्या गुरूंना बघा किती पवित्रता आणि त्या चेहऱ्यावरच किती एक वेगळंच तेज आहे. आणि असे हे कृष्णाचे अंश असलेले, ज्यांनी कलियुगामध्ये या मंत्र आणलेला आहे, जो कलियुगामध्ये त्यांनी या हरे कृष्ण महामंत्राचा प्रसार केलेला आहे, असे चैतन्य महाप्रभू, की सगळे जण त्यांना फक्त त्यांचं वंदन, त्यांना वंदन करून त्यांच्याकडून या भावनेचा जोपासण्याचा प्रयत्न करतात. आणि मग तेच या आत्मसाक्षात्कारी भावना असलेले ते लोकांमध्येही जोपासू शकतात, भावना, कृष्ण भावना जोपासू शकतात. त्यांनाच हे शक्य आहे. हे ना काही काही अगदी छोटे झालेत, तर मी म्हणतीये ते. गामाविश्य च भूतानि धारयाम्यहमोजसा पुष्णामि चौषधी सर्वाः सोमो भूत्वा रसात्मकः. बघा, मी प्रत्येक ग्रहलोकात प्रवेश करतो आणि माझ्या शक्तीद्वारे ते आपल्या कक्षेमध्ये स्थिर राहतात. एखादी बघा, नाहीतर जड व्यक्ती, आता हे जे सगळे ग्रह आहेत ते ग्रह फिरतायत लोकांमध्ये आणि हे अवकाशामध्ये फिरतायत, पण एखादी जड गोष्ट आपण कलिंगड एखादी जड घेतलं, फेकून दिलं तर ते खालीच पडेल हो. पण का त्याला ती पारदर्शक आणि का आलंय तो हलकेपणा, किंवा कशा प्रकारे ते फिरू शकतायत, कोणाचं हे सगळं सामर्थ्य आहे? कारण परमेश्वराचं सानिध्य आहे त्याच्यामध्ये. आणि परमेश्वर म्हणतायत की मीच चंद्र होऊन वनस्पतींना सुद्धा जीवन रसांचा पुरवठा करतो. मी प्रत्येक ग्रहलोकामध्ये प्रवेश करतो आणि म्हणूनच ते त्यांच्या कक्षेमध्ये स्थिर असतात प्रत्येक ग्रह. तसाच मी वनस्पतींमध्ये पण आहे आणि त्यांच्या मध्ये असलेला रस आहे की चंद्र रूपामध्ये, म्हणजे मी चंद्र होऊन या सर्व वनस्पतींना त्यांचा रस, म्हणजे त्यांच्यामध्ये जे त्यांचे गुणधर्म आहेत ते भगवंत आहे. जसं मी म्हटलं की पाण्याची चव हे भगवंत आहे. पाण्याला काय चव हो? तहानलेला व्याकुळलेला जीव काय मागतो? तर पाणी मागतो. मग ती तहान दुधाने नाही भागवली जात, परंतु त्या पाण्याची चव कोण आहे तो? तर पाण्याची चव भगवंत आहे. जसं ह्या कृष्णी, तसं पृथ्वीवरचा हा चिखला सुंदर सुगंध, त्या प्रत्येक सुगंधामध्ये भगवंत आहे. भगवंतांनी प्रत्यक्ष स्वतःचा ऐश्वर्य आणि स्वतः कुठे वास करतात हे प्रत्यक्ष भगवंतांनी सांगितलं. मी कुठे सापडेन तुम्हाला, हे स्वतः भगवंतांनी सांगितलेलं आहे. तसा हा जठराग्नी बघा भगवंत सांगतायत. श्लोक आहे हा 14 ना. अहम वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितः प्राणापान समायुक्तः पंचाम्यन्नं चतुर्विधम. सर्व प्राणी मात्रांच्या देहामधील जठराग्नी मी आहे. 4 प्रकारच्या अन्नाचे पचन करण्याकरता मी प्राण आणि अपान वायूशी संयोग बांधतो. मग आपण चावलेलं अन्न, गिळलेलं अन्न, आपण रस जे आपण पितो ते आपण वेगवेगळ्या प्रकारचं, म्हणजे सॉलिड, लिक्विड, मग सेमी सॉलिड असतं, सेमी लिक्विड असतं, अशा प्रकारच्या सगळ्या प्रकारच्या अन्नांचा मध्ये पाचक रस मिळवून, मग तो पाचक रस कोण आहे? तो पंचाग्नी, तो मी आहे. तो जठराग्नी मी आहे. आणि त्याचा समतोल कशा प्रकारे राखला जातो. मग कुठेतरी काहीतरी कमी, मग काय पुढे जाऊन भगवंत तेच सांगणार आहेत. मग सात्विकता कुठल्या अन्नामध्ये दडलेली आहे?
आणि का खावं सात्विक अन्न? मग ते कशासाठी आवश्यकता आहे? त्या जठराग्नीची सामर्थ्यता टिकवण्यासाठी आणि जठराग्नीला स्थैर्य देण्यासाठी कशा प्रकारे त्या गोष्टीची आवश्यकता. आणि मग ते स्पायसी आणि ज्वलंत फूड खाऊन काय होतं, अन्न खाऊन काय दशा होते. तर भगवंत सांगतायत या जठराग्नीमध्ये मी बसलेलो आहे आणि अन्नाचे प्रचन करण्याकरता मी प्राण आणि अपान वायूंची संयोग साधतो. की जे आपण म्हटलं अन्नमय प्राणमय मनो, बघा कसं साधलंय सगळं. अन्नमय प्राणमय मनोमय ज्ञानमय विज्ञानमय आनंदमय, की हे जसं साधलेलं आहे तसं हे प्राण आणि अन्न आणि प्राण यांच्याशी संपर्क. कारण आपण म्हणतो शरीरामध्ये वायू गॅस झालेले आहेत, मग ती कुठेतरी जागा तयार झालेली आहे, नीट पचन झालेलं नाहीये. मग त्या सगळ्याला बॅलन्स कसं केलं जातं? तर या सगळ्याचा समतोल साधला जातो. आणि हा समतोल साधण्यासाठी भगवंत सांगताय सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टो मत्तः स्मृतिर्ज्ञानमपोहनं च वेदैश्च सर्वैरहमेव वेद्यो वेदान्तकृद्वेदविदेव चाहम्. बघा प्रत्येकाच्या देहामध्ये भगवंत दिसतायत. अन्न शिजवतायत त्यांच्या देहामध्ये भगवंत आहेत हो. मी प्रत्येकाच्या हृदयामध्ये स्थित आहे आणि माझ्यापासूनच स्मृती ज्ञान आणि विस्मृती होतात. सर्व वेदांद्वारे जाणण्यायोग्य मीच आहे. निस्संदेह मी वेदांचा संकलक आहे, वेदांताचा संकलक आहे आणि वेदांता ज्ञाताही मीच आहे. वेदांत, वेदांत म्हणजे कृष्ण आहे. वेदांचा अंत. ज्यांनी कृष्णाला जाणलं त्यांनी वेद जाणले, ज्यांनी कृष्णाला नाही जाणलं त्यांनी वेद काय शिकून उपयोग आहे? ते तत्वज्ञान, ते वेदध्ययन करण्याचा काहीही उपयोग नाही. ज्यांनी कृष्णाला जाणलं नाही, बघा परमेश्वर स्वतः अन्नातून बघतायत. अन्नाचा रसही परमेश्वर आहेत आणि अन्न शिजवणाऱ्यांमध्येही परमेश्वर आहे. आणि मग भगवंत सांगतायत की निस्संदेह तुम्ही या गोष्टींवरती आणि कशा प्रकारे तुम्ही समतोल साधू शकता आणि कशा प्रकारे मी तुमच्यामध्ये स्थित आहे हे भगवंत प्रत्यक्ष सांगतायत. प्रत्यक्ष भगवंत आपल्याला त्याची माहिती देत आहे. पुढे जातोय आपण. खूप सुंदर असा हा अध्याय. खूप हे नाहीये म्हणजे खूप वर्णनात्मक पण आहे आणि खूप अतिशय सुंदर उत्तम असं ज्ञान दिलेलं आहे. मग याच्यामध्ये आता कसे वर्ग आहेत? द्वावीमौ पुरुषौ लोके क्षरश्चाक्षर एव च क्षरः सर्वाणि भूतानि कूटस्थोक्षर उच्यते. मग अच्युत आणि च्युत, क्षर आणि अक्षर असे जीवांचे दोन वर्ग आहेत. भौतिक जगतात सर्व जीव च्युत असतात, क्षर असतात, अचल नसतात. ते आध्यात्मिक जगतातील प्रत्येक जीवाला अच्युत म्हटलेले आहे. म्हणजे कसे? तर त्यांचं अस्तित्व योग्य आहे, अचूक आहे, जे आध्यात्मिक जगामध्ये आहे. प्राण्यांचे दोन वर्ग आहेत, अयोग्य आणि अचूक, क्षर आणि अक्षर. तर त्याच्यामध्ये जे अयोग्य आहेत ते भौतिक जगामधले आहेत आणि जे अचूक आहेत ते आध्यात्मिक जगातलं प्रत्येक अस्तित्व. बघा तुम्ही, आपण बघतोय की काल मी सांगितलं कशा प्रकारे गोलोकातील स्त्री आणि पुरुष सगळ्या गोष्टी कृष्ण भावनेने करतायत आणि कसं कृष्ण भावनेमध्ये समर्पित आहेत, की तिथल्या बायकांचे बांधे किती सुडौल आहेत आणि किती सुंदर सौंदर्य. आणि हे नितळ सौंदर्य, हे सगळं निर्मळ सौंदर्य कशाने? कारण त्या भावनेने. कारण स्त्री आणि पुरुष एका सात्विक भावनेने तिथे राहत आहेत आणि कशा प्रकारे परमेश्वराशी संबंध सांगतायत. मग इथे संबंध, अभ्युदय आणि कशा प्रकारे प्रयोजन, मग तुमचं ते ध्येय, मग तुमचं ते ध्येय काय आहे, तो गोल काय आहे? कृष्ण भक्ती, कृष्ण प्रेम. आणि मग कसे हे कृष्णावर बघा किती प्रेम करतायत आणि म्हणूनच या कृष्ण प्रेमामध्ये सगळे विलीन आहेत. अशा प्रकारे अचूक असं अस्तित्व आहे. म्हणूनच तिथे यस्माक्षरमतितोऽहमक्षरादपि चोत्तमः अतोऽस्मि लोके वेदे च प्रथितः पुरुषोत्तमः. मी अच्युत आणि च्युत यांच्याही अतीत, दिव्य आणि सर्वश्रेष्ठ असल्यामुळे जगतामध्ये तसेच वेदांमध्ये पुरुषोत्तम म्हणून प्रसिद्ध आहे. या सगळ्या वेदांचा आणि या सगळ्यांचा राजा म्हणजे सगळ्यांचं हे याच्या पलीकडे आहे. माझं अस्तित्व जे आहे हे दिव्य आणि सर्वश्रेष्ठ अद्वैत असं आहे.
आणि परमेश्वर अद्वैत आहे, ते अलिप्त आहेत सगळ्यापासून, सगळ्याची निर्मिती केली आहे, पण कुठल्याही इंद्रियांचा, कुठल्याही त्रैगुणांचा प्रभाव नाहीये त्यांच्या इंद्रियांवर. आणि त्यांचा आत्मा आणि परमात्मा, त्यांचं शरीर आणि आत्मा हा एकच आहे. हो, जसं मी त्यांचं शरीराची किती सुंदर आकृती, की ज्याच्यामध्ये देवी देवतांचा वास आहे, आणि कशा प्रकारे त्यांचं ऍडमिनिस्ट्रेटिव्ह आहेत ह्या देवी देवता, आणि कशा प्रकारे ते सगळं पुरवता आहेत सगळ्या या भौतिक जगाला आणि या सगळ्या अपरा शक्तीला. जसं आपण दोन शक्ती, परा अपरा शक्ती बघितल्या, की ज्याच्यामध्ये या भौतिक जगामध्ये अपराशक्तीमध्ये आहोत आपण, पण या पराशक्तीने कसं बांधून कसं हे सगळं देतायत, आणि कसे हे सगळ्याचं आपल्याला पुरवल्या जात आहेत गोष्टी. आणि अशा प्रकारे या च्युत आणि अच्युत या दोन्हीही सृष्टींचं, दोन्हीचही माझ्यापासूनच उगम आहे, आणि मी या सगळ्याचा पुरुषोत्तम आहे, की ज्याचं पुरुषात उत्तम असा हा पुरुषोत्तम. आणि ह्या परमधाम आणि परमधामाला ज्यांना पोहोचायचंय, अशा या पुरुषोत्तमांच्या परमधामाला ज्यांना पोहोचायचंय, त्यांना या भौतिक बंधनातून मुक्तता घ्यायला हवी. आणि मग देवी देवता दुर्मिळपणे, देवी देवता तेवढे तयार झालेले आहेत, आपली नाही अजून तयारी. आपण या भौतिक जगात अजूनही बांधले गेलेलो आहोत, पण आध्यात्मिक जगात, आणि मग हे जे देवी गॉड्स हे जे नाव म्हटलेलं आहे प्रभुपादांनी, की या देवी देवता त्यांची तेवढी पात्रता आहे, त्यांची तेवढी सामर्थ्यता आहे, की ते भगवंतांची पूजा आणि तेवढ्या त्या मार्गावरती असू शकतात. आणि भगवंतांच्या त्या आध्यात्मिक मार्गावरती कशा प्रकारे त्यांनी पूर्णपणे, की ते सामर्थ्य किती आहे त्यांचं, सामान्य लोक नाही आहेत ते. आणि त्याप्रमाणे कशा प्रकारे त्यांच्या पूजेने, आणि म्हणूनच ती दृढ श्रद्धा, की भगवंत सांगतायत त्यांची पूजा अर्चा करा, पण ती पूजा अर्चा सगळी येऊन मला मिळतीये, कारण तो यज्ञ, तो विष्णूला अर्पण केलेला यज्ञ आहे, देवी देवतांना केला तरी तो मला येऊन मिळतो आहे. आणि म्हणूनच तुम्ही जेव्हा ही पूजा करताय, तुम्ही तुमची दृढ भावना दृढ करता आहे, श्रद्धा दृढ करता आहात. असेच प्रत्यक्ष ब्रह्मदेव, जसं मी मध्ये अध्यायामध्ये सांगितलंय का, की प्रत्यक्ष ब्रह्मदेव सुद्धा काही अडचण आली तर परमेश्वराची प्रार्थना करतायत. स्वतः शिवभक्त हे उत्तम विष्णू भक्त, की ज्यांनी महाविष्णू, ज्यांनी उपासना केली, मग ब्रह्मदेवांनी महाविष्णूची उपासना केली, कुठल्याही गोष्टींचं त्यांना काही जाणवलं त्यांच्या लोकामध्ये, तर त्या लोकांमध्ये जाणवल्यावर त्यांनी प्रत्यक्ष भगवंतांचीच प्रार्थना केलेली आहे आणि विष्णूला प्रार्थना केलेली आहे. तसेच सदाशिव, तसेच शंकर हे आहेत, की जे विष्णूंची, जसं मी म्हटलं, की सतीमाता मांडीवर बसली होती, तेव्हा ते प्रत्यक्ष इतकं सुंदर वर्णन करत होते भागवतांचं, आणि इतक्या सुंदर कथा, की तिथे चित्रदेव, तिथे ते थांबले, आणि त्यांनी थांबून जेव्हा ते हास्य केलं, तेव्हा सतीमाता चिडून त्यांनी शाप दिला होता चित्रकेतूला, परंतु तो शापही त्यांनी प्रांजळपणे, कारण कुठेतरी तो बॅलन्स होता, कुठेतरी शुद्ध भक्त असल्याचं ते लक्षण होतं. जसं नारदांनी जसा यक्षाचा शाप स्वीकारला होता, कारण अकर्मामध्ये पूर्ण विलीन होते, आणि असे हे नारद मुनी, ज्यांनी तो शाप स्वीकारून जसे ते अगदी वेगवेगळ्या लोकांमध्ये फिरतायत, कारण त्यांना एक छप्पर नाही हो डोक्यावर, तसाच त्यांना शाप मिळाला यक्षाकडून. आणि म्हणून प्रभुपादांनी कालच्या अध्यायात सांगितलं, की असा शाप त्यांनी घेतला, आणि त्या शापाला आम्ही सुद्धा तेवढेच आता उपभोगतोय, कारण तो शाप पुढे पण आलेला आहे परंपरेनुसार. आणि त्याच्यामुळे त्यांच्या वंशजांना, की जसं प्रभुपाद म्हणतायत, या वयामध्ये मी सुद्धा सगळीकडे फिरतोय आणि कृष्ण भावनेचा प्रसार करतो आहे. आणि मग शेवटी भगवंत सांगतायत, यो मामेव सम्मूढो जानाति पुरुषोत्तमं स सर्वविद् भजति मां सर्वभावेन भारत. जो मला संशयरहित होऊन, संशयरहित खूप अतिशय महत्वाचा शब्द, संशयरहित होऊन पुरुषोत्तम भगवान म्हणून जाणतो, तो सर्वज्ञ होय. म्हणून हे भरता, तो माझ्या भक्तीमध्ये पूर्णपणे संलग्न होतो, की ज्याच्या मनामध्ये किंतु नाही आता, ज्याने पूर्णपणे भगवंतांना जाणलेलं आहे, की भगवंतांपुढे दुसरं काहीही दिसत नाहीये, पूर्ण कृष्ण भावनेमध्ये लीन आहे, जे काही करतोय ते सगळं कृष्णाला अर्पण करतोय, खाणं बनवतोय ते कृष्णाला अर्पण करून मग त्याचा प्रसाद म्हणून ग्रहण केलं जातंय. असे हे परमेश्वर, अशा या पुरुषोत्तमाला जाणलेलं आहे. इति गुह्यतमं शास्त्रम् इदमुक्तं मया नघ एतद्बुद्ध्वा बुद्धिमा स्यात् कृतकृत्यश्च भारत. हे निष्पाप अर्जुना, हा वैदिक शास्त्रांचा परम गुह्य गाथा आहे, आणि तो आता मी तुला प्रकट केला आहे. जो कोणी हे जाणेल तो बुद्धिमान होतो, आणि त्याच्या प्रयत्नांद्वारे सिद्ध होतो. कॉन्फिडेन्शियल असं हे ज्ञान भगवंताने दिलेलं आहे. असं हे गुह्य आणि असं हे उत्तम ज्ञान आता भगवंतांनी अर्जुनाला दिलेलं आहे.
आणि असं हे ज्ञान जो जाणतो आणि जो हे जाणून बुद्धिमान होतो तोच या त्यांच्या प्रयत्नांद्वारे सिद्ध होतो आणि तोच या भौतिक जगातून आपली सुटका करून घेऊ शकतो. एक सेकंड. असा हा सुंदर असा अध्याय आपण इथे संपवलेला आहे आणि पुरुषोत्तम योग आपला आज समाप्त झालेला आहे. तर मला आज मी तुम्हाला म्हटलं होतं त्याप्रमाणे आपण योग्य वेळामध्ये अध्याय संपवलेला आहे आणि कुठेही घाई नाही. कालच मला थोडी झाली त्याच्यासाठी क्षमस्व, परंतु मी सगळं मला वाटतं साधलेलं आहे आणि सगळे पॉइंट्स आपण सगळे कव्हर केलेले आहेत जेवढं योग्य. म्हणून मी पुन्हा पुन्हा रिव्हिजन पण त्याच्यासाठी करत असते की त्या उजळणीमध्ये मी जे काही राहिलं असेल ते पुन्हा त्याचा नक्की उल्लेख करते. तर आता मी सगळ्यांना ऑलरेडी अनम्यूट केलेलं आहे आणि मला सगळ्यांना विनंती आहे की प्रत्येकाने नक्की तुम्हाला काय असेल ते प्रश्न मला विचारावे. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. बोला माताजी. हरे कृष्ण. मी आता जरा उशिराने आले पण मला 2 गोष्टी तुम्हाला सांगायच्या होत्या. बोला ना माताजी. ज्या वेळेला गौरव गोपाल दासांचा क्लास मी जॉईन केलेला तर त्यांनी 12व्या अध्यायामध्ये असं सांगितलेलं म्हणजे हे नामस्मरण, पूजा, धामवास आणि भगवत श्रवण अशा 4 गोष्टी त्यांनी सांगितलेल्या. तर मी तुम्हाला हे नाही करत आहे पण धामवास त्यांनी सांगितलेलं होतं. तर ते कसं काय असं, कारण प्रत्येक जण काय धामवासात जाऊन राहू शकत नाही ना. म्हणजे तुम्हाला म्हणायचं आश्रमामध्ये नाही म्हणजे ते आपल्याला 12व्या अध्यायामध्ये त्यांनी सांगितलं ना भक्ती 4 प्रकारची असते. हो. तर त्याच्यात नामस्मरण सांगितलेलं, पूजा सांगितली आहे दुसरी, तिसरं धामवास सांगितलंय, चौथं भगवत सेवा सांगितली आणि भगवत सेवामध्ये त्यांनी सांगितलंय भागवत श्रवण करायचं आपण. बरोबर. तर ते धामवास जर तुम्हाला क्लिअर करून सांगता आलं तर सांगितलं तर जास्त चांगलं होईल. अगदी नक्की. आणि मला थोडा वेळ द्या. मी याच्याबद्दल वेळ देणार. मी तुम्हाला फक्त असं आयडिया का देते की इतरांना पण कळू दे थोडंसं. कळू दे. मला पण कारण कसं असतं ना माताजी. हो नक्कीच. मला असं वाटतं हे ना प्रत्येकाच्या म्हणजे एक बाजू आहेत. आता हे इस्कॉनचं जसं आपण या स्लाइड सगळ्या बघतो आणि नक्कीच म्हणजे गौरगोपाल दास खूप महान म्हणजे त्यांचं मी पण ऐकलेलं आहे आणि त्यांचे जे म्हणजे जो दृष्टिकोन आणि ज्या त्याच्यातनं सांगितलेलं असतं तर नक्कीच म्हणजे तो जो एक मुद्दा तुम्ही सांगताय तो मी नक्कीच माझ्या सिनियर जे आहेत ना त्यांच्याशी बोलून मी नक्की ह्या धामवासाबद्दल तुम्हाला माहिती देते. अगदी. कारण कसं माहितीये का इतरांना पण कळू दे ना जरा. अगदी मला पण कळेल म्हणून. प्रश्नच नाही. दुसरी गोष्ट तुम्हाला कारण भागवताबद्दल मला तुम्हाला कथा ऍक्च्युली 2 कथा आज मी सांगणार पण होते पण मला तुम्हाला सगळ्यांना मला संवाद साधायचा आहे तुमच्याशी आणि म्हणून मी वेळ ठेवली. आपल्याकडे आहेत अजून 3 दिवस तर मी तुम्हाला नक्की अजूनही काही विश्लेषण सांगेन. बोला माताजी तुम्ही बोला. मी आता रेकॉर्डिंग